महाराष्ट्रीयन रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपी मिळतील। नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी मेथीची मुठिया बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य ही मेथीची भाजी बघा आहे। एक पेंडी घेतली होती, मी धुवून कापून घेतलेली आहे। एक वाटी नाचणीचं पीठ आहे, एक वाटी बाजरीचं पीठ आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आहे, एक वाटी चण्याच्या डाळीचं पीठ आहे, एक वाटी तांदळाचं पीठ आहे आणि एक वाटी ज्वारीचं पीठ आहे। चवीपुरतं मीठ आहे। ही हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मी टेचून घेतलेले। ह्यात थोडंसं एक चिमूटभर ओवा पण टाकलेला आहे। ह्यात आलं आणि सुकं खोबरं हे टेचून घेतलेलं आहे। हे सगळं 2-2 चमचे आहे बघा। हे पीठ ना 2-2 चमच्याच्या प्रमाणे आहे, पण माझी एक छोटी छोटी वाटी आहे त्यामुळे मी एक वाटी म्हणून तुम्हाला सांगते। हळद आहे, धन जिरे पूड आहे, गरम मसाला पूड आहे, हिंग पावडर आहे आणि थोडंसं जिरे। आता बघा ही मेथीची भाजी घेते, त्याच्यामध्ये बघा हे सगळे पीठ टाकून घ्यायचे। चवीपुरतं बघा मीठ आहे आणि ह्याच्यामध्ये बघा हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि थोडासा ओवा हे मी टेचून घेतलेलं आहे। हे आलं आणि सुकं खोबरं, आलं जास्त आहे, सुकं खोबरं एकदम थोडंसं आहे, हे टेचून घेतलेलं आहे। एक चमचा जिरे आणि धने पावडर आहे, अर्धा चमचा हळद आहे, एक चमचा गरम मसाला पावडर आहे। हे बघा मी मगाशी तुम्हाला कोथिंबीर दाखवली नव्हती, तर ही कोथिंबीर मी ह्यात टाकते। कोथिंबीर थोडी जास्त घेतलेली आहे। आता हे कालवायसाठी बघा पाणी आहे। तुम्हाला जर टाकायचं असेल तर ह्यात थोडासा खायचा सोडा टाकायचा, कारण मी ओवा हे टाकलेलं आहे त्यामुळे नाही मी हे टाकलं, सोडा नाही टाकलेला आहे। आता हे घट्ट मळून घ्यायचं बघा एकदम। हे बघा आता हे पीठ असं घट्ट मळून घ्यायचं। तर आता हे चांगलं मळून घेतलेलं आहे बघा। आता ह्याला एक 5 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं। हे बघा आता हे झाकून ठेवलं होतं आणि मी तेल बघा गरम करत ठेवलेलं आहे। तेल चांगलं कडक तापून द्यायचं आणि मग ह्याच्या बघा अशा छोट्या छोट्या या असं लांबट आकाराच्या छोट्या छोट्या बनवायच्या। हे बघा अशा पद्धतीनं बाकी सगळ्या तुम्ही बनवून घ्यायच्या। सगळ्या बनवल्यावर मग तळायचे। हे बघा हे अशा पद्धतीने सगळे बनवून घ्यायचे आणि आता मी तेलामध्ये तळायला ठेवते। तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे। असे 6 ते 7 सोडायचे आणि चांगले असे खरपूस असे तळून घ्यायचे। हे बघा अशा पद्धतीने सगळे तळून घ्यायचे।
जर तुम्हाला हे मेथी मुठिया जर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि करून झाल्यानंतर मला मेसेजमध्ये सांगा कशा झाल्या म्हणून.